कर्नाटकाचे फॉरेस्ट मिनिस्टर ईश्वर खंड्रे यांनी भीमगड अभयारण्यातल्या मादी या नदीच्या प्रवाहाची पाहणी केली असा तसेच भीमगड अभयारण्य क्षेत्रात असलेल्या तळेवाडी या गावात वचून थंय त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलेला असा आणि या संवादात त्यांनी भीमगड अभयारण्य क्षेत्रात असलेल्या 13 गावातल्या एकूण 754 कुटुंबीय एका टप्प्याटप्प्यान स्थलांतर करतले असे आश्वासन दिले असा। तेज्या खातीर जर ग्रामस्थांनी जर सोयीचेन स्थलांतर जावचो विषय मांडलो तर तांकां प्रत्येक कुटुंबियाक 15 लाख रुपये दिवपाचो विचार सरकार करतले अशी माहिती त्यांनी या ग्रामस्थांका दिल्ली आसात। या संदर्भात त्यांनी भीमगड अभयारण्य क्षेत्रातल्या जे फॉरेस्ट विभागाचे जे अधिकारी असतात त्यांच्याशीही चर्चा केली असतात आणि जर स्थानिक जे ग्रामस्थ असतात ते सोयीचेन स्थलांतर जातात तर त्यांचे टप्प्याटप्प्यान स्थलांतर करचे अशी माहिती फॉरेस्ट मिनिस्टर ईश्वर खंड्रे यांनी दिल्ली असा। प्रुडंटा खातीर प्रमोद मोंडे।